TYBA राज्यशास्त्र महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्था या विषयात आज आपण तिसऱ्या प्रकरणाला सुरुवात करणार आहोत. 73वी आणि 74वी घटना दुरुस्ती. भारतात सामूहिक विकास कार्यक्रमाच्या अपयशामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांची निर्मिती करण्यात आली. मात्र या स्थानिक स्वराज्य संस्थांना घटनात्मक किंवा वैधानिक स्वरूपाचा दर्जा नव्हता. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कार्यात शिथिलता निर्माण झाली होती. त्यांना शासन व्यवहार चालवण्यासाठी आवश्यक असणारे अधिकार आणि आर्थिक स्रोत प्राप्त झालेले नव्हते. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कार्यप्रणालीत अडथळे निर्माण होऊन त्यांचे महत्त्व कमी होऊ लागले होते. अशा परिस्थितीत स्थानिक स्वराज्य संस्थांना चालना देण्यासाठी आणि घटनात्मक दर्जा बहाल करण्यासाठी भारत सरकारने 1992मध्ये 73वी आणि 74वी घटना दुरुस्ती घडवून आणली. या घटना दुरुस्तीद्वारे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रशासनाबाबत महत्त्वपूर्ण तरतुदी करण्यात आल्या. म्हणजेच स्थानिक शासनाच्या संरचनेत आणि स्वरूपात अनेक महत्त्वाचे बदल या घटना दुरुस्तीद्वारे घडून आले. त्यामुळे या घटना दुरुस्तीबद्दल माहिती जाणून घेणे गरजेचे ठरेल. प्रथम आपण बघूया 73वी घटना दुरुस्ती. 73वी घटना दुरुस्ती ही प्रामुख्याने ग्रामीण भागातील स्थानिक स्वराज्य संस्थांना वैधानिक दर्जा देण्यासाठी करण्यात आलेली होती. 1992 रोजी करण्यात आलेल्या या घटना दुरुस्तीने पंचायत राज्य संस्थांच्या संरचनेत महत्त्वपूर्ण सुधारणा घडवून आणल्यात. या घटना दुरुस्तीद्वारे पंचायत राज्य संस्थांना महत्त्वाचे अधिकारही प्राप्त झालेले होते. 73व्या घटना दुरुस्तीत कोणकोणत्या तरतुदी करण्यात आलेल्या आहेत त्या आपण बघूयात. त्यामध्ये अर्थाबाबतची निसंदिग्धता. भारतीय राज्यघटनेच्या 243व्या कलमात पंचायत राज्याशी संबंधित असलेल्या विविध संज्ञांचा अर्थ स्पष्ट करण्यात आलेला आहे. जिल्हा, ग्रामसभा, मध्यम स्तर, पंचायत, पंचायत क्षेत्र, लोकसंख्या इत्यादी व्याख्या स्पष्ट करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे त्यांच्या अर्थासंबंधी कोणतीही संदिग्धता राहू शकत नाही. त्यानंतर त्रिस्तरीय पंचायत राज. 73व्या घटना दुरुस्तीनुसार प्रत्येक घटक राज्यात गाव, तालुका व जिल्हा पातळीवर पंचायत राज्य संस्थांची स्थापना करण्यात येईल. परंतु ज्या घटक राज्याची लोकसंख्या 20 लाखापेक्षा कमी असेल अशा घटक राज्यांना हा नियम लागू होणार नाही. पंचायत राज्य निर्माण करण्याची घटनात्मक जबाबदारी प्रत्येक राज्यावर पडलेली असल्यामुळे घटक राज्यांना पंचायत राज निर्मितीचा स्वतंत्र कायदा करण्याचा अधिकार प्राप्त झालेला आहे. तिसरी तरतूद म्हणजे ग्रामसभेच्या संदर्भात. ग्रामसभेच्या निर्मितीची आणि तिच्या अधिकारांची तरतूद 243 या कलमात केलेली आहे. गावातील ज्या नागरिकांची नावे मतदार यादीत असतील अशा नागरिकांचा समावेश ग्रामसभेत केला जातो. प्रत्येक घटक राज्याची कायदेमंडळे ग्रामसभेचे अधिकार व कार्य निश्चित करतात. पुढची तरतूद पंचायतींची रचना. कलम 243मध्ये पंचायतीची रचना स्पष्ट करण्यात आलेली आहे. राज्य विधिमंडळ कायद्याद्वारे सर्व पंचायती संस्थांच्या सदस्यांची निवड नागरिकांकडून प्रत्यक्ष निवडणुकीद्वारे केली जाते. तसेच पंचायत राज्याच्या कायद्यानुसार पंचायत राज्याच्या सभापतीच्या निवडसंबंधी तरतूद करण्यात आलेली आहे. 73व्या घटना दुरुस्तीतील पुढची तरतूद आहे आरक्षणाची व्यवस्थेच्या संदर्भात. भारतीय राज्यघटनेच्या कलम 243 नुसार पंचायत राज्यातील संस्थांमधील आरक्षण हे पुढीलप्रमाणे निश्चित केले जाते. त्यामध्ये पंचायत राज्यांच्या संस्थात अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींच्या लोकांना त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात राखीव जागा ठेवण्याची तरतूद करण्यात आलेली असते. अशा राखीव जागांचे वाटप विविध मतदारसंघांमध्ये केले जाते. अशा राखीव जागांपैकी 1/3 जागा याच प्रवर्गाच्या महिलांसाठी राखीव ठेवल्या जातात. नागरिकांच्या मागास वर्गातील प्रवर्गाच्या लोकांना 27% जागा पंचायत राज्यांच्या संस्थात आरक्षित केल्या जातात. हे आरक्षण त्या संस्थेच्या विविध मतदार संघात ठेवले जाते. अशा राखीव जागांपैकी 1/3 जागा याच प्रवर्गाच्या महिलांसाठी राखीव ठेवलेल्या जातात. पंचायत राज्यांच्या संस्थात महिलांना एकूण सदस्य संख्येच्या 1/3 जागा अनुसूचित जाती अनुसूचित जमातींच्या महिलांसाठी राखून ठेवलेल्या जागा धरून राखीव ठेवल्या जातात. महिलांसाठी राखीव ठेवलेल्या जागांचे आरक्षण सर्व जागांना लागू करण्यात येते.
पंचायत राज्यातील संस्थांचा कार्यकालाबाबत काही तरतूद केलेले आहेत. त्यामध्ये प्रत्येक पंचायत संस्था तिच्या पहिल्या बैठकीच्या दिनांकापासून 5 वर्षापर्यंत त्या काळी अंमलात आलेल्या कोणत्याही कायद्याखाली ती त्यापूर्वी विसर्जित झाली नसेल तर अस्तित्वात राहील. पंचायत राज्यसंस्थांचा कार्यकाल 5 वर्षाचा समान ठेवलेला आहे. एखादी पंचायत संस्था निर्धारित काळापूर्वी बरखास्त झाली तर 6 महिन्यांच्या आत अशा बरखास्त झालेल्या संस्थेची निवड घ्यावी लागते. परंतु निर्धारित केलेला कार्यकाल 6 महिन्यांपेक्षा कमी असेल तर निर्धारित वेळेतच पंचायत राज्य संस्थांच्या निवडणुका घेतल्या जातात. पुढची तरतूद आहे सभासदांची अपात्रतेविषयी. संविधानाच्या 243 मध्ये संबंधित राज्यात निवडणुकीच्या अपात्रतेसंबंधी कायद्याद्वारे एखाद्या व्यक्तीस अपात्र म्हणून घोषित केली असेल तर अशा व्यक्तीस पंचायत राज्य संस्थांच्या निवडणुकीत उभे राहता येत नाही. परंतु त्या व्यक्तीची वयाची 21 वर्ष पूर्ण झाली असेल तर तिच्या वयाची 25 वर्ष पूर्ण झाली नाहीत या कारणामुळे तिला अपात्र ठरवता येणार नाही. पंचायत राज्य संस्थांच्या सभासदांच्या पात्रतेसंबंधी जर एखादा प्रश्न उपस्थित झाला तर तो प्रश्न राज्य विधिमंडळाने केलेल्या कायद्यातील तरतुदीनुसार सोडवण्यात येतो. पुढची तरतूद केलेली आहे पंचायत राज्य संस्थांचे जे काही अधिकार आणि कार्य आहेत त्या संदर्भात. तर 73व्या घटनादुरुस्तीनुसार पंचायत राज्य संस्थांचे अधिकार, जबाबदाऱ्या व कार्य स्पष्ट करण्यात आलेले आहे. कलम 243 मध्ये या तरतुदीनुसार राज्य विधिमंडळ कायदे करून पंचायत राज्य संस्थांना आवश्यक ते अधिकार देईल. आर्थिक विकास व सामाजिक न्याय यासाठी योजना तयार करणे आणि अशा योजनांची अंमलबजावणी करणे या जबाबदाऱ्या पंचायत राज्य संस्थांवर सोपवण्यात येतील. आर्थिक विकास व सामाजिक न्याय यासंबंधीची 29 विषयांची यादी संविधानाच्या 11व्या अनुसूचितच्या यादीत दिलेली आहे. पुढची तरतूद आहे आर्थिक अधिकारासंबंधित. यामध्ये पंचायत संस्थांना आपापल्या कार्यक्षेत्रातील लोकांवर कर बसवण्याचे, ते वसूल करण्याचे व त्यांचा विनियोग करण्याचे अधिकार देण्यात आलेले आहेत. राज्य विधिमंडळ कायदा करून पंचायत राज्यांच्या संस्थांकडून आकारण्यात येणारे कर आणि राज्याच्या संचित निधीतून पंचायत संस्थांना देण्यात येणारे अनुदान निश्चित करते. वित्त आयोगाची स्थापना. 73व्या घटनादुरुस्तीच्या अधिनियमानुसार घटक राज्याचा राज्यपाल पंचायत राज्य संस्थांच्या आर्थिक स्थितीचे समीक्षण करण्यासाठी एका वित्त आयोगाची स्थापना करतो. राज्यपाल दर 5 वर्षांनी वित्त आयोगाची स्थापना करतो. कलम 243 I नुसार वित्त आयोग पुढील कार्य करतो. त्यामध्ये राज्य शासनाद्वारे आकारण्यात येणाऱ्या करांच्या माध्यमातून मिळणाऱ्या उत्पन्नाची विभागणी राज्य शासन व पंचायत राज्य संस्था यांच्यात कोणत्या पद्धतीने व्हावी हे निश्चित करणे, पंचायत संस्थाद्वारे आकारण्यात येणारे कर निश्चित करणे, राज्याच्या संचित निधीतून पंचायत राज्य संस्थांना देण्यात येणारे अनुदान निश्चित करणे, पंचायत राज्य संस्थांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी विविध प्रकारच्या उपाययोजना करणे, पंचायत राज्यातील संस्था सक्षम बनवण्यासाठी राज्यपाल वित्त आयोगावर ज्या जबाबदाऱ्या सोपवतो त्या पार पाडणे. पुढची तरतूद आहे पंचायत राज्य संस्थांचे लेखा व लेखापरीक्षण या संदर्भात. पंचायत राज्य संस्थांचे हिशेब म्हणजेच लेखा व हिशेब तपासणी म्हणजेच लेखापरीक्षण यासंबंधीच्या तरतुदी करण्याचा अधिकार राज्य विधिमंडळांना देण्यात आलेला आहे. पंचायत राज्य संस्थांच्या निवडणुकीच्या संदर्भातील तरतुदी. यामध्ये राज्यातील पंचायत राज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यासाठी राज्य निर्वाचन आयोगाची स्थापना करण्यात येते. राज्यपालाकडून राज्य निर्वाचन आयुक्ताची नियुक्ती करण्यात येते. पंचायत राज्य संस्थांच्या मतदार याद्या तयार करणे, निवडणुकांचे आयोजन करून त्यावर नियंत्रण व देखरेख ठेवणे, निवडणुकांचे निकाल जाहीर करणे इत्यादी कार्य निर्वाचन आयोगाला करावी लागतात. राज्य निर्वाचन आयोगाने विनंती केल्यास राज्यपाल निर्वाचन आयोगाकडे सोपवलेली कामे पार पाडण्यासाठी आवश्यक तो कर्मचारी वर्ग उपलब्ध करून देतो. पंचायत राज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात होणाऱ्या गोष्टीसंबंधी कायदे निर्मितीचा अधिकार राज्याच्या विधिमंडळात देण्यात आलेला आहे. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाला ज्या पद्धतीने आणि ज्या कारणांवरून पदच्युत केले जाते त्या व्यतिरिक्त अन्य पद्धतीने व अन्य कारणावरून राज्य निर्वाचन आयुक्ताला त्याच्या पदावरून दूर करता येत नाही. निवडणूक आयुक्ताच्या सेवा शर्तींमध्ये त्याला नुकसानकारक किंवा प्रतिकूल ठरतील असे फेरबदल केले जात नाही.
पुढची तरतूद आहे पंचायती व विद्यमान कायदे अस्तित्वात राहणे या संदर्भात. राज्यामध्ये पंचायतीशी संबंधित असलेल्या कोणत्याही कायद्यातील या भागातील उपनियमांशी विसंगत असलेले कोणतेही उपनियम हे सक्षम विधिमंडळाकडून किंवा अन्य प्राधिकरणाद्वारे दुरुस्त केले जाईपर्यंत किंवा अशा प्रारंभाच्या तारखेपासून 1 वर्ष पूर्ण होईपर्यंत अंमलात आणण्याचे चालू राहतील. परंतु अशा प्रारंभाच्या लगतपूर्वी अस्तित्वात असलेल्या सर्व पंचायती त्या राज्याच्या विधिमंडळाने तशा आशयाचा ठराव मंजूर करून त्याद्वारे तत्पूर्वी विसर्जित केलेल्या नसल्यास त्यांचा कालावधी समाप्त होईपर्यंत अस्तित्वात राहतील. पुढची तरतूद आहे निवडणूक संबंधीच्या न्यायालयीन हस्तक्षेप करण्याच्या बाबींच्या संदर्भात. यामध्ये मतदारसंघाच्या सीमा निश्चित करणे किंवा अशा मतदारसंघांमध्ये जागांची वाटणी यांच्याशी संबंधित कोणत्याही कायद्याची विधिग्राह्यता व्हॅलिडिटी कोणत्याही न्यायालयात प्रश्नास्पद करता येणार नाही. कोणत्याही पंचायतीची कोणतीही निवडणूक राज्य विधिमंडळाने केलेल्या कोणत्याही कायद्याद्वारे किंवा त्यानुसार तरतूद केलेल्या प्राधिकरणाकडे आणि अशा रीतीने निवडणूक विनंती अर्ज सादर केल्याशिवाय अन्य रीतीने प्रश्नास्पद करता येणार नाही. पुढची तरतूद आहे 73व्या घटनादुरुस्तीने तयार केलेली जी विषय सूची आहे त्या संदर्भात. 20 एप्रिल 1993च्या 73व्या घटनादुरुस्ती भारतीय संविधानात 11वी अनुसूची समाविष्ट केलेली आहे. या परिशिष्टात पंचायत राज्य संस्थांच्या अखत्यारीत येणाऱ्या 29 विषयांचा समावेश केलेला आहे. त्यामध्ये कृषीविषयक विस्तार, जमीन सुधारणांची अंमलबजावणी, जमीन एकत्रीकरण, मृदा संधारण, लहान पाटबंधारे, पाण्याचे व्यवस्थापन व पाणलोट क्षेत्र विकास, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन, मत्स्य व्यवसाय, सामाजिक वनीकरण व वनीकरण क्षेत्र, गौण वन उत्पादन, लघु उद्योग व अन्न प्रक्रिया उद्योग, खादी उद्योग, ग्रामोद्योग व कुटीर उद्योग, ग्रामीण गृहनिर्माण, पिण्याचे पाणी, इंधन व चारा, रस्ते, नाली, पूल, तळी, जलमार्ग आणि दळणवळणाची इतर साधने, ग्रामीण विद्युतीकरण, विजेचे वाटप, अपारंपरिक ऊर्जा साधने, दारिद्र्य निर्मूलन कार्यक्रम, प्राथमिक व दुय्यम शाळासह शिक्षण, तांत्रिक प्रशिक्षण आणि व्यावसायिक शिक्षण, प्रौढ शिक्षण आणि अनौपचारिक शिक्षण, ग्रंथालय, सांस्कृतिक कार्यक्रम, बाजार व जत्रा, रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र व दवाखाने यासह आरोग्य व स्वच्छता, कुटुंब कल्याण, महिला व बालविकास, अपंग, मतिमंद यांच्या कल्याणासह समाज कल्याण, दुर्बल घटकांची विशेषता, अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती यांचे कल्याण, सार्वजनिक वितरण व्यवस्था, सामाजिक मौल्यवान ठेव्यांचे रक्षण. वरील 29 विषयांमध्ये पंचायत राज्य संस्थांचे अधिकार, प्राधिकार व जबाबदाऱ्या स्पष्ट केलेल्या आहेत. 73व्या घटनादुरुस्तीने ग्रामीण भागातील पंचायत राज्य संस्थांना विशेष अधिकार व जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत. त्यामुळे आजच्या काळातील ग्रामीण स्तरावरील या संस्था लोकशाही मार्गाने आपापल्या कार्यक्षेत्रात कार्यरत असताना दिसतात. स्थानिक पातळीवर समस्यांचे त्यांचे ठिकाणी निराकरण करण्यासाठी व ग्रामीण भागाच्या विकास प्रक्रियेला चालना देण्यासाठी ही घटनादुरुस्ती अतिशय महत्त्वपूर्ण ठरलेली आहे.